का केलंस गं हे सगळं? मी काय केलंय अक्षय? तुला काहीच आठवत नाहीये? पोटावरच पडलीस का डोक्यावर सुद्धा पडलीस? काहीच आठवत नाहीये तू किती थापा मारलीयस, काय काय नाटकं केलीयस, किती खोट बोललीयस. तुझ्यासारखी निर्ल मला बोलायची सुद्धा लाज वाटते. तुला करताना लाज नाही वाटली का ग? इतकी निर्लज्ज आहेस तू. तू खरंच कधी माझ्यावर प्रेम, मनापासून प्रेम केलंस? निस्वार्थ खरं प्रेम केलंस? नाही केलंस. मला खरं खरं सांग, तुझ्या पोटात बाळ होत. तू जे सांगतेस त्याप्रमाणे आता तर 4 महिने होत आले प्रेग्नन्सीला. पोट अजून इंचभर सुद्धा दिसत नव्हतं. पोटात खरंच बाळ होतं तुझ्या? आता सुद्धा धापा मारताना लाज वाटत नाहीये? प्रेम करणाऱ्यांना लाज कसली? त्यांना लाज वाटते ना, ते प्रेम नाही करू शकत अक्षय. अक्षय, तुला माहितीये माझं तुझ्यावर किती प्रेम आहे आणि मी तुझ्यासाठी वाटेल ते करू शकते. मूर्ख नाहीये रे अक्षय, खूप प्रेम करते तुझ्यावर. तुला माहितीये जेव्हा मी रमाला पाहिलं ना, त्यावेळेसच मला कळलं हे सगळं फसवण्यासाठी सुरू आहे. अक्षय, मी तितकी मूर्ख नाहीये, तुझं खूप प्रेम आहे तुझ्यावर. तू माझ्या बरोबर असं का वागलास? का माझ्या बरोबर प्रेमाचं खोटं नाटक केलंस? का माझ्या बरोबर खेळलास? तुझी चोरी पकडण्यासाठी, थाप पकडण्यासाठी, आणि तुझी चोरी पकडली गेली सकाळीच कबूल केलंस तू. त्यामुळे मी तुझ्या जवळ येण्याचा काही प्रश्नच नाहीये, येणारच नाही मी आयुष्यात कधी. कळत? मग कुठे जाशील? माझ्या जवळच येणारच तू. मार ना, मार, मार, मार. चल गया. तुला मारून मी स्वतःची लायकी नाही काढून घेणार. इतका स्तर नाही घसरला आमच्या जगण्याचा, कळलं ना? मी तुझा होण्याचा, तुझ्या आयुष्याचा एक भाग होण्याचा काही प्रश्नच येत नाही. पण जर कधी भविष्यात कोणावर प्रेम केलंस ना, तर एक गोष्ट लक्षात, प्रेम करणं म्हणजे एखाद्याला बांधून ठेवणं नसतं, त्याला मोकळं सोडणं, त्याची स्पेस देणं, त्याच्यावर विश्वास ठेवणं हे असतं. तू जेवढं त्या प्रेमाच्या मागे धावशील तेवढं ते तुझ्यापासून लांब जाणार. आता तुला असं लाख वाटत असेल की तू जिंकलीस, आम्ही हरलो, पण तू हरलीयस. तू सपशेल हरलीयस, पण तुला आता हे कळणार नाही, तुला रिअलाइज होणार नाही, तुला त्याची जाणीव होणार नाही, तुला ते पटणार सुद्धा नाही. पण जेव्हा केव्हा तुला हे पटेल, कळेल, तेव्हा खूप उशीर झालेला असेल. तेव्हा एकच सांगतो, मी तुझा होऊच शकत नाही, तेव्हा कृपा करून लांब राहा. म्हणतोस मला पण बघायचं, बघू कोण जिंकतंय.